नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास कसा करायचा याच्या मेथड शोधतोय आणि त्या मेथडमधून अभ्यास करून बोर्डाच्या परीक्षेला जाणार आहोत. यापूर्वी मित्रांनो आपण प्रत्येक प्रकरणावरती कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले गेलेत याचा विचार केला आणि त्या प्रकरणातले तशाच पद्धतीचे इतर राहिलेले दुसरे प्रश्न करून जर आपण अभ्यास करून परीक्षेला गेलो तर नक्की चांगले मार्क त्याच्यामधून मिळवता येतील असा दृष्टिकोन ठेवून आपण एक सिरीज तयार केली होती, ज्याच्यामध्ये 1 ते 10 प्रकरणांपर्यंत संपूर्ण डिटेलमध्ये आपण त्याचा अभ्यास केला. त्या व्हिडिओची लिंक मी आय बटनमध्ये वरती दिलेली आहे. जर आपण ते व्हिडिओ पाहिले नसतील तर हे व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला अभ्यास कशा पद्धतीने करायचा याची कल्पना आहे. ही एक मेथड होती की त्याच्यानुसार आपण बोर्ड परीक्षेची तयारी करू शकतो. याच्या व्यतिरिक्त आणखी काही मेथड आहेत का की ज्याचा उपयोग करून आपल्याला बोर्ड परीक्षेची तयारी करता येईल, याचाच विचार करून मित्रांनो मी आज एक वेगळ्या पद्धतीच्या सिरीजला पुन्हा एकदा सुरुवात करतोय. फ्यू आपला आता वेगळा आहे. इयत्ता 12वी अर्थशास्त्राच्या बोर्ड परीक्षेच्या विचारलेल्या प्रश्नांचाच विचार करणार आहे. परंतु हे जे प्रश्न आपण विचारात घेतोय आज, ते प्रश्न अशा पद्धतीने विचारात घेणार आहोत की प्रश्नांचा विचार करून बोर्ड परीक्षेची तयारी करायची. आता प्रकरणांचा विचार नाही करायचा, आपण आता फ्यू चेंज केला. यापूर्वीच्या सिरीजमध्ये आपण प्रकरणांचा विचार केला होता, मी कोणत्या प्रकरणाचा अभ्यास करायचा, त्याच्यातले कोणते प्रश्न अभ्यासायचे. आज आपण थोडासा वेगळा व्ह्यू तयार करतोय आणि ह्या व्ह्यूद्वारे परीक्षेची तयारी करता येऊ शकते. काही विद्यार्थ्यांना प्रकरणांच्या व्ह्यूद्वारे अभ्यास करायला सोपं जाईल, तर काही विद्यार्थ्यांना प्रश्नांचा विचार करून बोर्ड परीक्षेची तयारी करायला सोपं जाईल. ज्या विद्यार्थ्याला जी मेथड सोपी वाटली त्या मेथडचा उपयोग करता येईल. चला पाहूयात ही मेथड नेमकी कशा पद्धतीने कार्य करणार आहे. पहा मित्रांनो, आपल्या अर्थशास्त्राच्या 80 मार्काच्या परीक्षेमध्ये मी जर पहिल्या प्रश्नाचा विचार केला तर या पहिल्या प्रश्नामध्ये 1 ते 8 प्रकारचे 1 मार्काचे प्रश्न आहेत. बोर्ड परीक्षेला ह्या 8 पैकी कोणत्याही 4 प्रश्नांची निवड केली जाईल आणि त्या 4 प्रश्नांमध्ये 5-5 उपप्रश्न विचारले जातील. 5-5 प्रश्न जे आहेत ते 1 मार्काचे असतील. असे 5 प्रश्न विचारल्यामुळे 4 प्रश्नांचे 20 मार्क होतात. मग एखाद्या विद्यार्थ्याने ठरवलं की मी फक्त 1 मार्काच्याच प्रश्नांचा अभ्यास करेल, तर काय होऊ शकेल? या विद्यार्थ्याला 1 मार्काचे 80 मार्काच्या परीक्षेमध्ये 20 मार्काचे प्रश्न सोडवता येतील. त्याचबरोबर अंतर्गत मूल्यमापनाची एक 20 मार्काची परीक्षा आपल्याकडे होत असते. या परीक्षेत देखील जे 20 मार्क आहेत, हे 20 मार्क अशाच पद्धतीच्या ह्या 8 प्रकारच्या प्रश्नांमधल्या प्रश्नांवरतीच आधारित असतात, जे 1 मार्काचे. म्हणजे 1 मार्काच्या प्रश्नाचाच जर फक्त तुम्ही अभ्यास करायचा एखाद्या विद्यार्थ्याने ठरवला तर त्याला 80 मार्काच्या परीक्षेत 20 मार्क आणि इकडं 20 मार्काच्या परीक्षेत 20 मार्क, असे टोटल 100 पैकी 40 मार्क ह्या प्रश्नाचा अभ्यास केल्यावरती मिळू शकतात. मग तुम्ही सगळ्या प्रकरणांमधल्या ह्या प्रश्नांचा अभ्यास करायचा जरी ठरवला तरी तुम्ही 40 मार्क मिळू शकाल. असंच आणखी एक उदाहरण आपण विचारात घेऊ शकतो. जसं ह्या ठिकाणी आपल्याला सगळ्या प्रश्नांच्या संदर्भातले घटक दिसत आहेत. यामध्ये मी जर प्रश्न क्रमांक 6 सविस्तर उत्तरे लिहा हा प्रश्न अभ्यास करायचा ठरवला, तर या प्रश्नाला जे मार्क आहेत ते मार्क मी कशा पद्धतीने मिळू शकतो याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की या प्रश्नामध्ये 3 पैकी 2 प्रश्न सोडवायचे असतात. मग 3 पैकी 2च प्रश्न आपण सोडवले तर 2 प्रश्नांना एका प्रश्नाला 8 मार्क आहेत. असे आपण 2 प्रश्न सोडवले तर मार्क किती होतील? 16. बरोबर. म्हणजे तुम्हाला 80 पैकी ह्या एका प्रश्नाचा अभ्यास केला तर 16 मार्क मिळू शकतात. बरोबर. मग आता हे 16 मार्क जर मिळवायचे असतील तर कशाचा अभ्यास करायचा याचा जर विचार केला तर तुम्ही हे 16 मार्क देखील मिळू शकता. आता आपण प्रकरण पाहतच नाहीये, आता विचार करतोय प्रश्नांचा आणि प्रश्नांनुसार मार्क कसे मिळवायचे याचा विचार करतोय.
मग एखाद्या विद्यार्थ्याने जर ठरवलं की मी हा प्रश्न चांगला अभ्यास करून जाईल आणि याचे मार्क मिळवेल, तर मिळवता येऊ शकतात का? येतील मिळवता. फक्त 2च प्रश्न सोडवले की 16 मार्क आहेत, म्हणजे अख्ख्या पुस्तकातले 2 प्रश्न तुम्हाला चांगले लिहिता आले पाहिजे. मग हे 2 प्रश्न कोणते असतील याचा विचार करण्यासाठी आपण ही सिरीज सुरू केली आहे. हे 2 प्रश्न आपल्याला आधीच समजले पाहिजेत, आधीच ओळखता आले पाहिजेत आणि त्यानुसार जर अभ्यास करून गेलो, ते 2 प्रश्न आपण अभ्यासून गेलो असेल, सोडवता आले, तर 16 मार्क तुम्ही चांगल्या पद्धतीने मिळवू शकता. ही मेथड आपल्याला ह्या ठिकाणी अप्लाय करायची आहे की प्रश्नांचा विचार करून. मग त्याच्यासाठी आपण आजपासून ऑक्टोबर 2021 मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेत या प्रत्येक प्रश्नांचा विचार करून त्या प्रश्नांमध्ये कोणत्या प्रकरणांवरती प्रश्न विचारलेले होते याचा जर विचार केला, तर याच्यातून नक्की आपल्याला मार्ग सापडेल की कोणत्या प्रकरणांतल्या प्रश्नांचा अभ्यास करून आपण जायचं त्या प्रश्नातले, म्हणजे आपल्याला विचारलेले प्रश्न सोडवता येतील. हा एक व्ह्यू आहे. मी काय सांगितलं, मी काय कशा पद्धतीने याचा विचार केलाय, हे जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ रिपीट ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने हे जी मेथड आहे ती वर्क करते. ठीक आहे मित्रांनो, तर मग आज आपण प्रश्न क्रमांक 1 सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 1 मध्ये देखील 4 उपप्रश्न आहेत 1-1 मार्काचे. त्यामधला आज आपण हा उपप्रश्न अभ्यासणार आहोत. उपप्रश्न आपल्याला माहिती आहे की 8 पैकी कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो, पण 2021 मध्ये खाली दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा हा प्रश्न विचारलेला होता. मग आता जर हा प्रश्न विचारलेला असेल तर यामध्ये कोणकोणत्या प्रकरणांवरती प्रश्न विचारलेत हे आपल्याला पाहायचे आहेत आणि त्या प्रकरणांमधल्या प्रश्नांवरती आपण जास्त भर दिला तर आपल्याला बोर्डाच्या परीक्षेत काहीतरी नक्की फायदा होणार आहे. अशा पद्धतीने कोणत्या प्रकरणातल्या कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा याचं आपल्याला एक गायडन्स ह्या पद्धतीच्या मेथडमधून होतं आणि ती मेथड तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून आपण ही एक सिरीज सुरू केली. मी प्रत्येक प्रश्नातल्या प्रत्येक उपप्रश्नातल्या सगळ्या प्रकरणांमधल्या या प्रश्नांची माहिती तुमच्यापर्यंत देणार आहे. जर तुम्हाला ही मेथड आवडली तर नक्की कमेंटमध्ये लिहा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, टेलिग्राम चॅनलवरती शेअर करा, आपल्या वेबसाईटवरती देखील अशा पद्धतीचे हे सगळे व्हिडिओ मधली माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, त्यावरती जाऊन भेट द्या, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहायला मिळते. चला मित्रांनो, या प्रश्नामध्ये कोणकोणते प्रकरणांवरती विचारले होते, म्हणजे या सारखे प्रश्न इतर राहिलेले जे आहेत या प्रकरणातले ते तुम्हाला अभ्यासता येतील. खाली दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा. आपल्याला माहिती आहे हा प्रश्न असतो 5 मार्काला, कारण 5 विधानं याच्यामध्ये दिली जातात, ती सोडवली की 5 मार्क आपल्याला मिळतात. मग हे 5 मार्क मिळवायचे असतील तर कोणते प्रकरण तुम्ही टार्गेट केले पाहिजेत ह्या वर्षीच्या बोर्ड परीक्षेसाठी, तर त्यासाठी आपण आधी विचारलेल्या प्रकरणांचा विचार करूयात. त्याच प्रकरणांमधले इतर राहिलेले प्रश्न चांगल्या पद्धतीने करून जाऊयात, कारण त्याच पद्धतीचे जर प्रश्न विचारण्यात आले तर हा प्रश्न रिपीट नाही होणार. याच्या व्यतिरिक्त राहिलेले इतर जे प्रश्न आहेत ना त्या प्रकरणात ते रिपीट होतील, तर त्याचा अभ्यास करते. पहा, इथं अर्थशास्त्राची शाखा जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे हा प्रश्न विचारलेला होता आणि याचे 4 पर्याय दिलेले होते. सूक्ष्म अर्थशास्त्र, ब स्थूल अर्थशास्त्र, क अर्थमिती आणि ड मौद्रिक अर्थशास्त्र. आणि उत्तराचे पर्याय दिलेले होते आपल्याला 1, 2, 3, 4. ओके, ह्या 4 पर्यायांपैकी कोणता पर्याय बरोबर आहे ते आपल्याला सोडवायचं होतं. यासाठी 1 मार्क होता. हा प्रश्न विचारला होता 2021 मधल्या ऑक्टोबरमधली झालेल्या परीक्षेमध्ये. तर हा प्रश्न कोणत्या प्रकरणातला होता तुम्हाला सगळ्यांना आठवलं असेल. प्रकरण क्रमांक 1 वरती हा प्रश्न विचारलेला होता. मग प्रकरण क्रमांक 1 वरती हा प्रश्न विचारला असेल तर प्रकरण 1 वरती 1 मार्काचा अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. तर मग तुम्हाला हे प्रकरण 1 मार्कासाठी देखील विचारात घ्यावं लागेल, कारण याच्यावरती 1 मार्काचे प्रश्न विचारले जातात. पहा मित्रांनो, आलं का नाही लक्षात कोणत्या प्रकरणाचा अभ्यास करायचा. यासाठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे आणि याच्यातून नक्की आपल्याला एक अभ्यास करण्याची वाट सापडणार आहे. म्हणून हे व्हिडिओ चांगले अभ्यासा, व्यवस्थित लक्षात घ्या, कशा पद्धतीने आपण विचार केलेला आहे हे समजून घ्या, त्या पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करा. जर एखादी कन्सेप्ट समजली नसेल तर कन्सेप्टच्या संदर्भातले सगळे व्हिडिओ आपण अपलोड केले, ते एकदा चॅनलवरती जाऊन पहा आणि कन्सेप्ट समजून घेऊन ह्या प्रश्नांची उत्तरे देखील लक्षात घ्या. आपल्याला
प्रकरण 1 वरती हा प्रश्न विचारलेला होता. नेक्स्ट दुसरा प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये विचारलेला कोणता होता? दुसरा प्रश्न होता, एखादी गरज पूर्ण करण्यासाठी 2 किंवा अधिक वस्तूंना एकत्रित मागणी केली जाते, तर त्यासाठी कोणती संकल्पना वापरली जाते? त्याचे आपल्याला पर्याय दिलेले होते. पहिला पर्याय होता अप्रत्यक्ष, दुसरा होता ब अप्रत्यक्ष, तिसरा होता क संयुक्त किंवा पूरक आणि चौथा होता ड संमिश्र. आणि त्याचे उत्तराचे पर्याय देखील आपल्याला दिलेले होते. 4 पर्याय होते. त्यापैकी कोणता पर्याय बरोबर आहे तो आपल्याला सांगायचा होता. आता हा दुसरा प्रश्न कोणत्या प्रकरणावरती विचारलेला आहे? प्रश्न वाचल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल, यायला पाहिजे मित्रांनो, परीक्षेत देखील हा प्रश्न कोणत्या प्रकरणातला आहे हे समजलं पाहिजे, तर आपल्याला उत्तर शोधायला सोपं जातं. हा प्रश्न विचारलेला आहे प्रकरण क्रमांक 3अ, मागणीच्या संदर्भातला प्रश्न आहे. 3अ या प्रकरणावरती जर 1 मार्काचा प्रश्न विचारला असेल तर तुम्हाला 3अ अभ्यास करून जावा लागेल. त्याच्यातले 1 मार्काचे प्रश्न अभ्यासावे लागतील. त्याच्यावरती 1 मार्काचा प्रश्न विचारला जातो. यानंतर असंच तिसरा प्रश्न जर आपण पाहिला तर तिसरा प्रश्न आहे, एकजिनसी वस्तू हे या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. आणि पर्याय आपल्याला दिलेले होते अ मक्तेदारी, ब मक्तेदारीयुक्त स्पर्धा, क पूर्ण स्पर्धा, ड अल्पाधिकार. अशा पद्धतीने 4 पर्याय दिलेले होते. त्या पर्यायांच्या संदर्भातले उत्तराचेही 4 पर्याय दिलेले होते. योग्य उत्तराचा पर्याय आपल्याला निवडायचा होता. हा प्रश्न कोणत्या प्रकरणातला आहे? हा प्रश्न आहे प्रकरण क्रमांक 5, बाजाराचे प्रकार. या प्रकरणावरती देखील 1 मार्काचा प्रश्न विचारला जातो. तर तुम्हाला 1 मार्काच्या प्रश्नांसाठी ह्या प्रकरणातल्या प्रश्नाचा देखील अभ्यास करावा लागेल. त्यानंतर चौथा प्रश्न बघूयात. या अर्थशास्त्रज्ञाच्या मते सार्वजनिक वित्त व्यवहार हा अर्थशास्त्र व राज्यशास्त्र या दोघांच्या सीमेवरती असलेला विषय आहे. कोण होते शास्त्रज्ञ? त्यांची नावं दिलेली आहेत. अ ॲडम स्मिथ, ब अल्फ्रेड मार्शल, क प्रोफेसर ह्यू डाल्टन आणि ड प्रोफेसर किंवा प्राध्यापक फिंडले सिराज. आणि यांच्यातले उत्तराचे पर्याय देखील 4 दिलेले आहेत. यापैकी योग्य पर्याय निवडायचा होता. हा प्रश्न कोणत्या प्रकरणावरती आहे तर त्या संदर्भातले देखील आपल्याला प्रश्न त्या प्रकरणातले अभ्यासावे लागतील. प्रकरण क्रमांक 8 वरती हा प्रश्न विचारलेला आहे, म्हणून 8 मध्ये आपल्याला अभ्यास करावा लागेल. भारताचे सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातला हा प्रश्न असल्याने त्याच्यातलेही 1 मार्काचे प्रश्न अभ्यासावे लागतील बा. आणि नंतर आहे 5 विदेश व्यापाराची भूमिका. त्याचे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. अ परकीय चलन प्राप्ती, ब गुंतवणुकीचे साठी प्रोत्साहन, क श्रम विभागणी आणि ड हा निर्यातीच्या रचनेत बदल. अशा पद्धतीचा पर्याय दिलेले होते. आणि उत्तराचेही पर्याय पाहून घ्या. उत्तराचे पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. यापैकी योग्य पर्याय आपल्याला उत्तराचा निवडायचा होता. हा प्रश्न कोणत्या प्रकरणातला आहे तर प्रकरण क्रमांक 10 वरती प्रश्न विचारलेला आहे 1 मार्कासाठी. म्हणजे या 10व्या प्रकरणातला देखील 1 मार्काचे प्रश्न आपल्याला अभ्यासावे लागतील. अशा पद्धतीने आपल्याला कोणत्या प्रकरणातल्या कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा हे देखील याच्यातून लक्षात येतं जर आपण प्रश्नांनुसार विचार केला तर. आता हे एक प्रश्न सांगितला त्यामुळे तुमच्या लक्षात आलं नसेल. आपण सगळे 5ही प्रश्न कोणकोणत्या प्रकरणातले आहेत हे एकदा पाहून घेऊयात. पहिला प्रश्न जो होता तो प्रकरण क्रमांक 1 वरती विचारलेला होता. दुसरा प्रश्न हा प्रकरण क्रमांक 3अ वरती विचारलेला होता. तिसरा प्रश्न या प्रश्नातला प्रकरण क्रमांक 5 वरती विचारलेला होता. चौथा प्रश्न प्रकरण क्रमांक 8 वरती विचारलेला होता. तर 5वा प्रश्न हा प्रकरण क्रमांक 10 वरती विचारलेला होता. अशा प्रकारे मित्रांनो 5 प्रश्न या प्रकरणांवरती विचारलेले होते. म्हणून आता आपल्याला 1 मार्कासाठी अभ्यास करत असताना ह्या प्रकरणांचा अभ्यास करावे लागतील, कारण ह्या प्रकरणांवरती 1 मार्काचे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आपल्याला नक्की कोणत्या प्रकरणातले कोणते प्रश्न अभ्यासायचे हे देखील समजतात. आणि हे समजण्यासाठीच आपण ही सिरीज सुरू केली. आज फक्त आपण ह्या उपप्रश्नातल्या प्रश्नांसंदर्भातला अभ्यास केलेला आहे. खूप डिटेलमध्ये सगळ्या प्रश्नांची एकाच वेळी जर मी माहिती सांगितली तर तुम्हाला लक्षात येणार नाही. आपण प्रत्येक प्रश्नाचा वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. च्या संदर्भात आज व्हिडिओ बनवलाय. नेक्स्ट उद्या आपण ब या उपप्रश्नाच्या संदर्भातला असाच अभ्यास करूया आणि समजून घेऊयात की कोणत्या प्रकरणांवरती ब या उपप्रश्नात
प्रश्न विचारलेले होते, तर त्या संदर्भातल्या प्रकरणांमधले आपल्याला तशा पद्धतीचे इतर प्रश्न अभ्यासावे लागतील. ठीक आहे मित्रांनो, आजची आपली ही कल्पना तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. रोज आपण अशा पद्धतीचे एक व्हिडिओ या संदर्भातले अपलोड करणार आहेत. प्रत्येक प्रश्नांनुसार 6व्या प्रश्नापर्यंत आपण हे सगळं अशाच पद्धतीने डिटेलमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातल्या व्हिडिओच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.